तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण जीन्सवर घालायला क्रॉप टॉप शिवणार आहोत। 1 मीटर कापड बस होतं। हे उरलेलं कापड होतं माझ्याकडे, त्याचा मी शिवणार आहे। हे अस्तर घेतलंय, 4 घडी आहेत ह्या। टॉपची पूर्ण उंची मला 22 पाहिजे। मी अस्तरची 22 घेतली आहे। 1 इंच फोल्ड होईल, कारण की अस्तरची 1 इंच कमी पाहिजे टॉपपेक्षा। शोल्डर 5 घेतलंय, मुंडा 6 घेतलाय। कमर उंची 13। छाती आहे 30, 30चा चौथा 7.5, 1.5 इंच शिलाईला। कमरघेर आहे 28, 28चा चौथा 7, 1.5 इंच शिलाईला। कट मी इथून 19 ठेवते आहे, 19 वर कट करते आहे। इथून आपल्याला कट द्यायचा आहे। हे बघा, इथून 13 आहे, कट घेर 32 आहे, 8 घेतलाय आणि 1 इंच शिलाईला। आणि इथून सरळ घ्यायचं असं। आधी हे कट करून घेऊया आपण। हे बघा, हे आता असंच याच्यावर पण कटिंग करून घ्यायचं आहे। 4 घडी आहेत, 2 इंच मी वाढवून ठेवलं इथे, म्हणजे आपल्याला 22 पाहिजे पूर्ण उंची। तर मी असंच आधी कटिंग करून घेते। पुढचा भागाचा मुंडा कट करून घ्यायचा आहे। पुढचा गळा आपल्याला 6 ठेवायचा आहे। गळा रुंदी 2 ठेवली आहे। हे बॉक्स करून घ्यायचं। हे बघा, तुम्ही थोडा इथून डीप घेतला तरी चालेल। मी कॅनव्हास लावणार आहे। तुम्ही डायरेक्ट जरी केलं तरी, फोल्ड केला तरी चालेल। गळा रुंदी 2 ठेवली आहे, मागचा गळा 3 ठेवलाय। बॉक्स करून घ्यायचा आहे। आपण गोलच ठेवलाय। आता आपण स्टिचिंग करून घेऊया। हे बघा, मी कॅनव्हास हे गळे प्रेस करून घेतले। आता आपण आधी हे कटिंग करूया एक्स्ट्रा कापड। शिलाई मारून घ्यायची आहे पहिली। हे बाजूला ठेवूया आपण आता गळे। आधी आपण अस्तर जॉईंट करून घेऊया।
घ्यायची गोल गळ्याला. आता हे कट करून घ्यायचं आहे. हा पुढचा भाग झालाय. आता आपण मागचा भाग करूया. शोल्डर जॉईंट करायचे. शोल्डर उतार द्यायचे, जरा आधी कटिंग करायचे. तुम्ही कटिंग नाही केलं तरी चालेल. शिलाई मारताना तिरपी शिलाई मारली की बरोबर होतं. हे बघा व्यवस्थित आलं असं जॉईंट एका वेळी. आता आधी शिलाई मारून घेऊया याला गळ्याला. डबल शिलाई मारून घेते, एक दाब सोडूनच परत. आणि इथे हेमिंग, पाठच्या भागाला हेमिंग घालायची. थोडंसं आपण इथे मुंड्यामध्ये खाली अर्धा इंच कटिंग करूया. आता काखेत ते टाईट होतं, सिवलेस आहे म्हणून. मी जास्त केलं नाही, थोडंसंच केलं आहे मी. हे बघा क्रॉस पट्ट्या काढून घेतल्यात. आपल्याला इथे क्रॉस पट्टी लावायची आहे. तुम्ही पायपिंग केली तरी चालेल ह्या कपड्याची. माझ्याकडे कपडा कमी आहे म्हणून मी ह्याचीच दुबड पट्टी करणार आहे. आधी आपण हे जॉईंट करून घेऊया.
व्यवस्थित येते एकदम शिलाई. आधी आपण अस्तर असं फोल्ड करून घ्यायची आहे. शिलाई बघा बरोबर बघायची आहे व्यवस्थित आहे की नाही. आणि हे पण सरळ आहे की नाही ते बघून मग नंतर फिटिंग करायची आहे. हे कट करायचे आता. हे बघा हे 5 इंचाच्या वरती कट दिलेला आहे आपण. हा नॉर्मली 5 इंचाचाच द्यायचा असतो. हे बघा पहिलं असं करून घ्यायचं. मी डायरेक्ट असं दाखवत नाही आहे. पहिलं एक असं फोल्ड करून किंवा तुम्ही प्रेस करून पण घेतलं तरी चालेल. मी शिलाई मारून घेते आहे. हे बघा शिलाई मारून झाली की परत एक फोल्ड करायचं आहे. हा बघा असं व्यवस्थित. हे बघा आणि जिथे आपण ही शिलाई मारलेली आहे ना, ही बघा ही जी शिलाई मारली आहे तिथपर्यंत ही सुई आणायची आहे. असं ठेवून इथे डबल शिलाई मारून घ्यायची पहिली. हे बघा व्यवस्थित आलं एकदम. आता दुसरी बाजू पण अशीच करून घ्यायची. कट करून झालेले आहेत. आता इथून शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा पहिली सिंगल मारून घ्यायची आहे आणि मग आता डबल मारायची आहे. आपली फिटिंग व्यवस्थित आली आहे. कंबर घेर 28 आहे आणि चेस्ट हे बघा 30 आहे. 50-30. हे बघा आपला क्रॉप टॉप तयार झाला आहे. किती व्यवस्थित आहे. इथे हेमिंग घालून घ्यायची आहे.
जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.